नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कुरडयांसाठी आणि खाण्यासाठी सुद्धा गव्हाचा चीक कसा करायचा ह्याची रेसिपी बघणार आहोत। हा चीक लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी अतिशय पौष्टिक आहे। उन्हाळ्यातच नाही तर इतर वेळी सुद्धा ब्रेकफास्टला खाण्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की करू शकता। इथे मी साधारण 1 किलो गहू घेतलाय। गहू कुठलाही चालेल, पण जनरली शरबती किंवा सिहोर घ्यायचा। ज्या गव्हाचा दाणा बुटका आणि जाड आहे तो गहू घ्यायचा, म्हणजे त्याचा चीक जास्त निघतो असं माझ्या सासूबाई सांगतात। हे गहू आपण स्वच्छ 3-4 वेळा धुवून घ्यायचेत। आणि आज गुरुवार आहे, तर आज जर मी हे गहू भिजवले तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस आपल्याला हे गहू भिजवायचेत। रोज सकाळी याचं पाणी बदलायचंय आणि शनिवारी रात्री आपण हे मिक्सरवरती वाटणार आहोत आणि रविवारी सकाळी आपण याच्या कुरडया किंवा चीक करू शकतो। आता आज दुसरा दिवस आहे। हे गहू छान भिजलेत। आता आपण ह्याच्यातलं आहे ते पाणी काढून टाकणार आहोत आणि याला चांगलं 2 वेळा वॉश करून परत नवीन पाण्यात भिजवून झाकून ठेवणार आहोत। आता आज तिसरा दिवस आहे। आपण गुरुवारी भिजवलेलं, शुक्रवारी पाणी बदललंय आणि आज शनिवार आहे, तर थोडंसं उन्हाळा असल्यामुळे हे असं झालंय। आणि मी जे पातेलं वापरलं होतं ते पातेल्यातनं काढून मी उंच डब्यात ठेवलंय, कारण ते गहू फुगत जातात असे। तर आता हे खूप छान व्यवस्थित फुगलंय। तर आज रात्री आपण हे वाटणार आहोत। हा गहू असा छान फुगलाय आणि तो दाबला की छान मऊ दाबला जातो पटकन। तर आज रात्री आपण हे वाटणार आहोत। तर मी आता परत एकदा याला चांगलं स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुणार आहे आणि ह्याच्यामध्ये नवीन पाणी घालून ठेवणार आहे आणि रात्री किंवा संध्याकाळी आपण याला वाटायचंय आणि पुढची प्रोसेस त्याच्यानंतर मी सांगेन। आता सॅटरडे रात्र आहे, तर हे असं झालेलं आहे। हे आता आपल्याला वाटायचंय, पण मी हे परत एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे स्वच्छ पाण्याने आणि मग पुढची प्रोसेस कशी करायची ते मी दाखवते। याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचंय आणि स्वच्छ धुवून घ्यायचंय। आता हा गहू मी स्वच्छ धुवून घेतलाय। हा छान मस्त टम्म फुगलाय। आता हा कसा वाटायचा ते बघूया। याच्यासाठी तुम्हाला एक चाळणी लागणार आहे, अशी एक मोठा डबा लागणार आहे स्टीलचा आणि एक भांड ज्याच्यामध्ये आपण पाणी ठेवायचंय। हे मिक्सरचं भांड आहे, ह्याच्यामध्ये आपण 2 भांडी गहू घालूया। याच्यामध्ये आपण साधारण 2 भांडी पाणी घालूया। जस्ट गहू बुडतील एवढं पाणी घाला आणि याला मिक्सरवरती आपण थोडंसं जाडसरच वाटायचंय। आता हे असं वाटलंय मी, जाडसर वाटायचंय। आता या डब्यावरती चाळणी ठेवते मी। त्या चाळणीवरती आपण हे थोडं थोडं घालूया। हे थोडं जाडसरच दळायचंय, म्हणजे त्याचा चीक पांढरा शुभ्र निघतो आणि तुमच्या कुरडया छान पांढऱ्या शुभ्र आणि गोऱ्या होतात। आता हा चौथा मी इथे भांड्यात जे पाणी घेतलंय त्याच्यात टाकणार आहे। आता उरलेलं टाकूया आपण गहू, उरलेले दळलेले गहू टाकूया। आता हे सगळं व्यवस्थित चोळून
यातला साका काढून घ्यायचा आहे आपल्याला। आपण या पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा मिक्सरमधून काढलेला कोंडा घालू शकतो। मी आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून इथे एक करून दाखवणार आहे, कारण हे पाणी भरपूर आहे एकासाठी। आता हे असं गाळून घ्यायचंय। या पातेल्यात मी परत थोडं पाणी ठेवते। याला आपण आता हाताने असं व्यवस्थित पिळून घ्यायचं। आता दुसऱ्यांदा धुवून घेतलंय मी, यातला सगळा साका निघालाय। तर हा कोंडा राहतोय, या कोंड्याच्या पापड्या पण बनवतात। हे पण गाळून घ्यायचे। आता अशाच पद्धतीने आपण सगळे गहू दळून घ्यायचे। 2-2 वेळा स्वच्छ पाण्यातनं धुवून त्याचा कोंडा बाजूला करायचा आहे आणि याच्यामध्ये सगळा साका राहणार आहे आणि हे रात्रभर आपण ठेवणार आहोत। हे रात्रभर ठेवलं की या गव्हाचं सगळं सत्व खाली राहतं आणि वर सगळं पाणी असतं, तर ते पाणी आपण काढून टाकायचंय। तर आता सगळ्या गव्हाचं मी करून घेणार आहे आणि रात्रभर हा डबा असाच झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे। सकाळी याचा चीक आणि कुरडया होणार आहेत। आता मगाशी मी सांगितलं तसंच सगळा चीक मी काढून घेतलाय मिक्सरमधनं। तो मी या चाळणीतनं काढलाय। आता आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी आपण एक बारीक चाळणी ठेवणार आहोत आणि ह्याच्यातून तो काढलेला सगळा चीक गाळून घेणार आहोत। हा चीक आहे मी काढलेला, हा आता मी ओतणार आहे हळूहळू। आता तुम्ही बघितलं तर चाळणीवरती एवढं गाळून घेतल्यावरती सुद्धा भरपूर कोंडा आहे। तर आता सगळा बारीक ह्याच्यातनं चाळून घेतल्यामुळे सगळा कोंडा निघालाय। आता आपल्या कुरडया छान पांढऱ्या शुभ्र होतील। फायनली आज संडे मॉर्निंग आहे। आज आपल्याला मस्त मस्त गव्हाचा चीक खायला मिळणार आहे आणि कुरडयाही होणार आहेत आपल्या। तर काल आपण हे मिक्सरवरती बारीक वाटून ठेवलेलं आहे रात्रभर, तर असं पाणी वेगळं झालंय आणि याचा खाली सगळा साका जमा झालाय। तर ह्याच्यावरचं पाणी हळूवार आपल्याला काढून टाकायचं एका भांड्यामध्ये। आता हा खाली दिसतोय पांढरा तो सगळा चिकासाठीचा साका आहे। आता चीक कसा करायचा ते बघूया आपण आणि मग त्याच्यानंतर कुरडया कशा करायच्या ते बघूया। तुम्ही जर बघितलं तर असा घट्ट चिकासाठीचा साका तयार झालाय। त्याला आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचंय। इथे मी असे 2 सारखे ग्लास घेतलेत मापासाठी। हा ग्लास भरून साका मी काढणार आहे आणि अर्ध किंवा पाव पाणी घेणार आहे। तुम्ही तुमचा साका किती घट्ट ठेवताय त्याच्यावरती हे प्रमाण असतं। आता माझा थोडासा पातळ झालेला आहे, अगदीच खालचं घट्ट घेतलं तर तुम्हाला जेवढा साका तेवढंच पाणी घालावं लागतं। हा 1 ग्लास भरून साका घेतलाय मी गव्हाचा आणि अर्धा ग्लास पाणी घेतलंय। दोन्ही सारखे ग्लास आहेत। आता बघूया पुढे काय करायचं ते। तर मी आता पाणी तापायला ठेवते। मीठ घालूया आपण पाण्यामध्ये। आता हा चीक या ग्लासमधनं ओतता नाही येणार आहे म्हणून मी याला धार आहे तर ह्याच्यामध्ये ओतती आहे हे, कारण हे घालायला सोपं पडतं। आपल्याला बारीक धार धरायची आहे।
आता हे पाणी छान उकळलंय, आपण आता याच्यामध्ये त्याची धार घालणार आहोत. आता तुम्ही जर बघितलं असेल तर हे असं घट्ट झालंय आणि याला पिक्स पण येतात. त्याला माझ्या सासूबाई जीभ असं म्हणतात. त्याला जीभ यायला लागली आणि ते छान ट्रान्सपरंट पण झालं. बघत असाल तुम्ही, ते दिसतंय का? तर आता आपण हे बंद करायचंय. मी गॅस बंद करते. ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण आणि एक 10 मिनिटं याला गार होऊ द्यायचे. मग आपण याला सोऱ्यात घालायचे. आता 5 मिनिटं झाली आहेत. थोडंसं घट्ट झालंय हे. आता आपण सोऱ्यामध्ये घालून याच्या कुरडया पाडणार आहोत. हा सोऱ्या आहे माझ्याकडे. मीडियम प्लेट लावली आहे याला. हे पॉलिथिन आहे, मी स्वच्छ धुवून घेतलं याला रात्री. ह्याच्यावरतीच मी घालणार आहे. मस्त चीक झालाय, न तुटता छान कुरडई होतीये. लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही घालू शकता. आता मस्त कुरडया होत आहेत. ह्या सगळ्या कुरडया मी आता माझ्या टेरेसवरती घालणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे 4-5च घालतीये. नंतर मी हे टेरेसवर वाळवून घेणार आहे छान कडकडीत. अशा छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.